डबाक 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 डबाक. मित्रांनो बोराना जाता. बोराना नाही बोराना बोराना. आता विचार करशील पोरा कुठे आणायचं जाता. झाडावरती आहे ती सावरी पाठव. आम्ही फिरायला आम्ही तिघं जाता बाईक वर आणि ते येतच पाठणं चालवर सायकल. इकडे असं खालती गेलं. लाय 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 लाय. बघा बघा स्कूटी ऍक्टिवा. कुठं देखत तरी कुठं कॅमेरा काय माहिती आपलं नाही माहिती. आम्ही आता आलो स्कूटीने पुढे आलो गडग्यावर आणि ती लोक येतात पाटणं सायकलवर. हसतोय लय आणि हा बघा त्याचं तोंड लपवतोय. मगाशी तुम्हाला दाखवलंय व्हिडिओमध्ये चेहरा तर तुम्ही आता माहिती असेल तुम्हाला. हा बघा आता मग बघून घ्या बघून घ्या. तर मित्रांनो पाहू शकता पतंग पण आहे. पतंग पण बघा, आम्ही बघा. उडवायला जाणार आहोत. नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मी सोम होडवे. मित्रांनो आम्ही तिघजण बाईकवर आलोय आणि हा बघा कुठून धडपडून आलाय एकटा. कसा तो आलास ना. शुभम कुठं मित्रांनो राहिला? ते दोघं येतात पाटणं सायकल चालवत. माझीच आहे सायकल आणि मी इथं आहे पण ती लोक पाठी आहेत. आम्ही मित्रांनो बोराना जाता. बोरं आहेत पण तुम्ही विचार कशी पोरं कुठून आणता. पोरं नाही बोरं आम्ही तिथं चावरी पाट्या तिकड साईडला तिकडे जाणार तुम्ही लास्ट पर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका. चला मित्रांनो. तर मित्रांनो शुभमदा आणि जिगू आलाय पतंग घेऊन. लय कुतात आलाय. माझ्या सायकलचे 5चा टायर लय घासतो म्हणून. नाहीतर मग बरोबर शुभमदा. हॅलो काय रे पोरानो कुठं जाता हो कुठं? बोरांना नाही. ढाढा करे काठी घालून ह्याच्याला. धक्का. अरे टायर बघ कुठं फिरताय तो गार इकडून तिकडे. धक्का देऊ धक्का. ते रिंग टाक रिंग टाका रिंग. जाऊया लय चौकात जाऊ आम्ही मित्रांनो. रस्ता एकदम मेगा हायवे मित्रांनो. जिग्नेशने नाव ठेवलेलं मेगा हायवे आणि मी ठेवलेला खारकुंडीचा हायवे. आता हेरूला आम्ही बोराना तुम्ही आऊला. आऊ ना. आम्ही खात असलं तर तुमचं लाल नका टपकवू नाही तर मग तुम्ही बोलशी आम्हाला नाही दिली. तो बघ कसा येत आहे रेमटोबूत पाटणं. त्याचा फायदा नाही. तसं काय याचा फायदा मोठा. त्यांचा फायदा नाही. त्यांचा नाही तेचा बोललो तेचा. कोण देतात तो आहे कोण? म्हणजे श्रवण हो भावड्या. ही पण टाकण्या चढवत त्याच्यात. मी इथं डबल शीट चढवायचा त्याच्यावरती. हिरवल तांबडा आहे. अरे मधी तांबडा तिकडे हिरवल आहे. इथं कसं ऊन जास्त पडतं ना म्हणून झाडं मेली. ऐका आता ऐकलं. आम्हाला माहिती नाही मित्रांनो. इथं नवीन रस्ता होत आहे या खाडबोडीवरती. नाही काय खारकुंडी मेगा हायवे. आता आजू बघा भवारलाय. हे आमच्या इकडचे मोरी तोडणारे माणसं. चालू आहे व्हिडिओ. मित्रांनो हे बघा एक बोर आणि एक बोर समोर. बोरावरती बोर हात का नाही. हावऱ्याला दाखव. हे बघा बोरा कच्चे आहेत. हावऱ्या बघा. एक भेटलाय. बोरा मी
हा हावऱ्या बघा मित्रांनो, तो बघा कुठे सुटताय. शोधतोस मित्रांनो. इथं नवीन रस्ता बनताय. तो जुना होता तो खडबडा, डांबरीचा. डांबर डांबर पलव आहे काय रे आपण? हांड्याना ताव आहे. दाखव बोरा, दाखव. बोरा नाही, बोरा बोरा पाहिजे. मित्रांनो तो बघा पेंद्या श्रवण. मित्रांनो हावऱ्या बघा त्या बोरी खाली धावतोय. मित्रांनो हा बघा श्रवण. हवाना टायर मध्ये चालवत आहे. कापून टाकीन. आईला काय काही बोलतील पण कापून टाकीन. हे राहायचं आहे ना गावात. पाडला राहायचं आहे ना गावात, कापून इथं तर गाडू तुला गाडू वाटला नाही. आता आला 4 दिवस. मित्रांनो हे बघा हे झोंबाझोंबी करतायत बोरी खाली. झोंबा झोंबी. हे क्या ही हो रहा है भाई? प्रभू जगन्नाथ प्रेमानंदन. कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदी. ये क्या हुआ? कलम पे पानी आ गया. बोरा. हे बघा किती पडले. तिपट ना तुझ्या भावाचा सेकंड हँड. कौल्या ते तू कशाला आलास रे? सोम दाखव किती जमवलीस ती. ए दाखव. थांब थांब. पडली जमा आहे ती पडली त्याची. हा बघा मग मी काय सोडता आता पडली तर कशी पडते. ते दोघा जण कुठे आहेत? नको हलवू, नको हलवू. मित्रांनो अजून ते आलं नाही. आता प्रत्येकाने बोर हलवला आणि टिपताय. तो बा कुठं जात आहे बोरा टिपाय. हा बर जो टिपताय हवात. आता हवात ए शेवण दाखव किती जमवलीस ती. घेतली मी. मित्रांनो हे आता आलं. एवढा टाइम करत होतो काय. हे पतंग आणतात उडवायला. हा 5 रुपयाला आहे. ही स्कूटीची चावी 10 रुपयाला आहे. हा मोबाईल 20 रुपयाला आहे. आणि हे 1 रुपयाला आहे. वाचेल किती रे? किती रे आपल्या शहरात कितीला आहे? आल्या गेल्याची नजर लागून
मित्रांनो ह्याच्याकडून 4 बोरा घेतले. बोरा बिरा पाळली का नाही हलवला मी बघा बोरा लाचने येऊन जमवली एवढी हा पडला पण पतंग बांधताय त्याला अंदाज आहे. मुंबईला पतंग उडवतो. आम्ही काय गावाला पतंग बितंग नाही उडवत. हा श्रवण आणि असं मुंबईला पतंग उडवतात. आम्ही नाही. हे पतंग उडवायला भांड्या करतायत. हा वायरीमध्ये टाका नटकवा. ह्या 2 वायऱ्या त्याच्यामध्ये अटकवा. हे बा टाक. हे तिकडे लांबणे लांबणे. हे तुझी बाण. भाच्यानी वरती उडवताना पतंग हा अंदान खाली धागा सोड. पाळलान वरती उडव. बांधताय का पाण्याची जाताना सोम आपण सायकलवर जाऊ. उडव अजून वर. डोक्यावर आली तुमच्या.
आता सायकल इकडं कुठं टाकतात? हा जिंकून आणला बघ कुठं. सोमची कुठे गेली? काय पाणी पिया गेलेलंस का काय? लवली ना परत. काय बोर नाही. कच्चा पल्ला. ढगली झाली नशी घासून घासून. हो इथनं गेली ती बघतली. काय उडताय का नाही? हा गुतवला नाही वाटतं. अरे तुझा पतंग कुठं आहे? तो बोलला करू तारा बघूया कोण कापतो. मित्रांनो आता हे पिजवर उडवणार आहे पतंग. एक माझ्याकडे आहे पतंग बघा. तिकडं उडताय हवा आहे. आता आण गाडी. काय आलं? पतंग घ्या थोडीशी. मला पण येईल बा. हे सोम उडव. एका इकडं उडवला ना कधी. मित्रांनो पीस बघा. गवत आहे पीस आहे. मित्रांनो जुगूची पतंग अटकवलेली आहे या पेंड्यानी.
सोम काय उडवता एक बोटान, अरे पायात निघाला आहे पाय टाकायचा. अरे बोर गेला तोंडात. थोडा अजून वरती. आली आली. मित्रांनो तिकडून पतंग उडून आलं. हे बघा काय करताय, त्या गाड्याशी काहीतरी खुजल्या करतात. तो संकेत आपला त्याच्यावर उभा राहिला आणि करताय. ए थांब थांब थांब. मना पण संकेत पण गेला. मित्रांनो कालोगामध्ये दिसणार नाही. गँग एक नंबर ड्रायव्हर. आता हे बघा काय करतील. मित्रांनो व्हिडिओ हे बघा, हे जी गाडी बोलतो तू बघा, गाडी जात आहे. दिसत नसल, दिसताय 50 लाखाला. ए माझी पतंग, माय पतंग. मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा. आणि आम्ही जात आहोत. टाटा बोला रे, टाटा. मला वाटलं जातच काय. मोये मोये ओ मोये मोये. ही बघा आमच्या सायकलची मोये मोये झाल्या. मित्रांनो रिंग तुटली आहे पूर्ण. मोये मोये. कसा रे, कसा कसा कसा. मोये मोये. ये तो मोये मोये हो गया. ए मोये मोये. अरे ठोकशील बाबा. सोमनी ती वाटत कुठून तरी उठून आणला नाही. सोमनी सायकल. अरे फास्ट चालू. मी तुझी व्हिडिओ काढताय. तुम्ही पुढं आम्ही पाठवा. मला मारायचं पाहिजे. चला मारता रे. उडवता मी पतंग. नको. उडवत होता. मोये मोये मोये. टाटा मित्रांनो, लास्ट पर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.